उमेदवारी मागितली आहे. मनोज जरांगे पाटलांनी काल आदेश दिला की महाराष्ट्रात सगळ्यां त्या ठिकाणी आपापले उमेदवारी अर्ज दाखल करावे. त्याच अनुषंगानं मी येत्या 24 तारखेला फार मोठ्या शक्तिप्रदर्शनासह म्हणजे महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलाच्या तिकिटाला एवढी गर्दी होईल तर मनोज जरांगे पाटलाच्या मतदान किती होईल असा विचार करण्याची पाळी या राज्यातल्या सगळ्या राजकारण लोकाला येईल अशा प्रकारचं उद्याचा नामनिर्देशक पत्र दाखल करण्याचा आमचा त्या ठिकाणी आमचा आणि सगळ्या समाजाचा त्या ठिकाणी निर्णय झाला आहे. आणि नुसता समाजच नाही तर आज माझ्या मुस्लिम समाजाच्या 4 बैठका झाल्या. आज संध्याकाळी परत 2-3 बैठका आहेत, उद्या बैठका आहेत, इतर समाजाच्या बैठका आहेत आणि या ठिकाणी 12 बलुतेदार उद्याच्या आमच्या या नामनिर्देशकाला त्या ठिकाणी फार मोठ्या संख्येने कमीत कमी 30-35 हजारच्या संख्येने उद्या त्या ठिकाणी आमच्याकडे नामनिर्देश करण्यासाठी लोक येणार आहेत. आणि मागच्या ज्या आमदारांनी काम केलं त्या आमदारांनी एकदाही कुठल्याही उपोषणाला भेट दिलेली नाही, एकदाही नाही. ही किती खेदाची गोष्ट आहे. नुसतं उपोषणच सोडा, पण काल शेतकऱ्याचं एवढं मोठं नुकसान झालं, कुठल्या शेतकऱ्याच्या मोर्चाला भेट दिली नाही. उमरी तालुक्यामध्ये 9 दिवस साखळी उपोषण झालं, त्या साखळी उपोषणाला त्या आमदारांनी भेट दिली नाही. त्याच्यामुळं लोकांच्या मनामध्ये नुसतं समाजाचं खदखद आहे असं नाही, आमदाराच्या गेल्या 5 वर्षामधले जे आमदार वागले साधं फोन उचलत नाही.